गोकुळ सोबत गोकुल। सावंतवाडी तालुक्यातील श्री जनता विद्यालय तळवडेच्या 10वी 1987 बॅचच्या वतीनं गावासाठी शीतशवपेटीचं लोकार्पण करण्यात आलं। यावेळी येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालय इथं कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। या लोकार्पण कार्यक्रमाचं औचित्य साधून तळवडे गावातील 10वी आणि 12वी मध्ये प्रथम 3 क्रमांकाने उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला। याच बॅचचे कैलासवासी गावडे यांची कन्या तेजस्विनी गावडे हिची मुंबई शहर पोलीस दलात निवड झाल्याबद्दल जिल्हा परिषद आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश रावळे यांच्या हस्ते तिचा विशेष सन्मान करण्यात आला। तसेच या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेल्या जिल्हा परिषद आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश रावळ, सावंतवाडीचे पंचायत समिती सभापती सुष्मिता जाधव, वेंगुर्ला पंचायत समिती सभापती शंकर खारे, मुंबई निवृत्त पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम देसाई, शीतशवपेटी ठेवण्याची व्यवस्था करणाऱ्या तळवडे शुभांगी क्लिनिकच्या डॉक्टर भक्ती कांडरकर, पंचायत समिती सदस्य जितेंद्र गावकर यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला। सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने जनता विद्यालय तळवडेच्या 10वी 1987च्या बॅचने राबवलेल्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे। आणि आज या ठिकाणी जे शीतशवपेटी या ठिकाणी गरज ओळखून या ठिकाणी तुम्ही आणलात। आज जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा आपल्या ज्या PSC आहेत त्यांना आम्ही आरोग्य विभागाच्या वतीने बऱ्याचशा शीतपेटी ही या ठिकाणी दिलेल्या आहेत, परंतु असं असताना सुद्धा गावामध्ये एक अशी शीतपेटी असावी हे ओळखून तुम्ही केले आहे। खूप चांगल्या प्रकारचं काम केलं। त्याचप्रमाणे पुढे सुद्धा जी आपल्याला जिल्ह्याची जी ओळख आहे, आपल्या तळवडे गावाची जी ओळख आहे, आज आरोग्य सभापती म्हणून सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये बरीचशी कुपोषित बालकं आहेत, तर त्यांना सुद्धा आपण अशी त्यांना काहीतरी मदत काही आपण करू शकेल काय हे ओळखून सुद्धा पुढे सुद्धा आपण अशा प्रकारचं तुम्ही आम्ही मिळून सर्वजण प्रयत्न करूया। ज्या ज्या ठिकाणी आमची जिल्हा परिषदची ज्या ज्या ठिकाणी गरज लागेल त्यावेळी नक्कीच तुमच्या आम्ही सोबत राहू। कारण इतर मालवण सरकोले इतर बॅचेस झाल्या त्यांनी इतर वस्तू सेवा वगैरे दान केलेले आहे, परंतु हे जे दान आहे ते पुण्याचे काम आहे ते या बॅचने दाखवलेलं आहे। त्यासाठी या बॅचचे सर्वप्रथम मनपूर्वक आभार व्यक्त करते। आपण ज्यावेळी सेवाभावी संस्थेमध्ये भाग घेतो आणि गावासाठी एक सेवा दर्शवतो त्यावेळी गावाचं नाव लौकिक असतं ते पुढे आणण्यासाठी एक कार्य केलेलं आहे। त्याचप्रमाणे पंचायत राज संस्थेमध्ये एक उद्दिष्ट साध्य करत असताना लोकसहभाग हा एक विषय महत्त्वाचा असतो आणि लोकसहभाग तुम्ही दाखवला त्याबद्दल देखील तुमचे मनपूर्वक आभार व्यक्त करते। तसेच पंचायत समिती सभापती जरी असले तरी मी या गावची कन्या आहे आणि कन्या या नात्यानेच मला तुम्ही काही गोष्टी असतील तुमच्या संस्थेच्या जर काही समस्या असतील किंवा तुम्हाला आमच्याकडून पंचायत समितीकडून जर काही सेवा सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतील तर तुम्ही सभापती या नात्याने न सांगता मुलगी या नात्याने नक्कीच माझ्याकडे मांडा, आम्ही त्याच्यासाठी तुम्हाला सहकार्य नक्कीच करू। तसंच तुमची जी सेवा आहे ती निरंतर चालू राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते। आणि आमच्या तळवडे गावासाठी ही शीतशवपेटी नसून पूर्ण गावासाठी शीतपेटी आहे एवढं लक्षात ठेवून तुम्ही कार्य करा। त्या काळामधल्या विद्यार्थ्यावर कसे संस्कार असायचे आणि ते संस्कार पुढे येऊन भविष्यामध्ये कशा प्रकारचं योगदान किंवा समाजामध्ये येतं त्याचं एक उत्तम उदाहरण या ठिकाणी मला पाहायला मिळालं। तुम्हा सर्वांनाच माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा। आपल्या हातून नेहमीच अशा प्रकारचं कार्य होईल आणि परमेश्वरानं तुम्हा सर्वांना एक नेहमी चांगलं आयु आरोग्य देव अशा प्रकारची प्रार्थना या ठिकाणी श्रीकृष्ण करतो। कारण आपल्यामधला एखादा सवंगडी गेला म्हणजे तुमच्याच बॅचमधला आताच मला या ठिकाणी तुम्ही समजलं की भरत गावडे ज्यावेळी गेला त्यावेळी त्याच्या कुटुंबावर आलेला प्रसंग होता, त्या प्रसंगामध्ये आपण सर्वांनी त्याची साथ दिली आणि त्याची मुलगी सुद्धा आज या ठिकाणी चांगल्या एका हुद्द्यावरती त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटमध्ये गेलेली आहे। अशा प्रकारचं काम करत आपण समाजासमोर एक चांगला आदर्श या ठिकाणी ठेवलेला आहे, त्यामुळे तुमच्या या कार्याला निश्चितपणे या ठिकाणी सलाम करतो। आपण स्वतः आपलं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे हे तळवडवासियांकडून सगळ्यांनी शिकलं पाहिजे। एक गोष्ट महत्वाची आहे की ह्या जीवनामध्ये आपण देवाणघेवाणी चालतच असतो। माझ्या मते आपण घेतो काय तर विचार घेतो आणि देतो काय तर योगदान देतो। ह्या तऱ्हेने आपलं जीवन चालत असतं आणि ह्या चालत असलेल्या जीवनामध्ये अशा तऱ्हेचं कार्य आपण करून जावं की ज्यांनी पिढ्यानपिढ्या त्याची नोंद घ्यावी
म्हणजे जसं इतिहासात छत्रपतींची नोंद घेतली गेली तसं आपली सुद्धा नोंद कुठेतरी अक्षरात लिहिली जावी, आपली सुद्धा आपल्या पश्चात कोणीतरी आठवण काढावी अशा तऱ्हेचं कार्य करत जावं आणि ते कार्य इथं करताना दिसत आहे. कारण मला ह्या जेव्हा शवपेटीचं निमंत्रण पत्रिका पोचली तेव्हा प्रथम मला प्रकाशरावांचं म्हणजे 19 मध्ये निधन झालं आणि आम्ही शवपेटी आणली होती त्याची आठवण झाली की त्यावेळी ते भाड्याने आणली होती आणि त्यावेळेचं चित्र आठवल्यानंतर आज हे पुन्हा तुम्ही स्वतः एक विश्व आहे किंवा ही जी गरज आहे ती स्वतः तळवडवासी म्हणून पूर्ण केला. त्यामुळे खरोखर तुमचं अभिनंदन करावं तेवढं म्हणजे करावं तेवढं कमी आहे. 22-23 सालात आम्ही जवळजवळ 34 वर्षांनी आमचा 1987 बॅच जनता विद्यालय तळवडे आम्ही एकत्र आलो. मनाची जुळवाजुळव झाली आणि सगळे एकत्र गुरु आम्ही एकत्र एकवटलो. प्रत्येकजण एकमेकाशी फोन संपर्क करून सगळे आम्ही एकत्र आलो आणि 2024मध्ये आम्ही श्री जनता विद्यालयात पहिलं गेट टुगेदर कार्यक्रम साजरा केला. तिथे आम्ही शाळेला 100 खुर्च्या भेट दिल्या. त्यानंतर आमचं गेट टुगेदर हे वर्षाने एकदा आम्ही सगळं एकत्र भेटायचो आणि त्यानंतर आता सिद्धेश्वर मंदिराला पण आम्ही आमच्या ग्रुपच्या वतीने 25 खुर्च्या भेटवस्तू दिलेल्या आहेत. त्यानंतर आज आमचा अतिशय आमचा प्राणप्रिय असा मित्र भरत गावडे याचं अचानक आमच्या ग्रुपमध्ये एक सक्रिय असा मित्र होता पण त्याचा दुःखद निधन झालं. त्यानंतर त्याची मुलगी तेजस्विनी गावडे ही आज मुंबई शहर पोलीसपदी तिची निवड झाली. ही आमच्या दृष्टीने एक अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट ठरली. आज त्यांच्या कुटुंबाच्या सोबत आज आमचा सगळा ग्रुप त्यांच्या पाठीशी आहे. त्यानंतर आज आम्ही आमच्या सर्वांनी आपापल्या परीने सहकार्य करून योगदान देऊन आज ह्या शवपेटीचं आम्ही ते लोकार्पण केलेली आहे. याबद्दल आम्हा सर्वांना या गोष्टीचा सर्वांना कायमस्वरूपी अभिमान राहील अशी या गोष्ट आज आमच्याकडून घडलेली आहे. या ठिकाणी आज 1987 बॅच SSC तळवडे गाव यांनी एक लोकार्पण वस्तू दिलेली आहे, शीतल शवपेटी. त्याची संकल्पना अशी आहे की काही दिवसापूर्वी तळवड्यात असंच एक शव ठेवण्याकरता शीतपेटीची आवश्यकता भासली होती, परंतु ती वेळेत उपलब्ध न झाल्याने त्यांना त्याबाबतचं जी कमतरता भासली ती पूर्ण करण्यासाठी 1987 बॅचनी ही संकल्पना राबवली. त्यांनी स्वतःच्या स्वनिधीतून पैसे उपलब्ध करून ती शीतपेटी विकत घेऊन ती लोकार्पण केलेली आहे. याबद्दल 1987 बॅचचे तळवडे यांचं मी आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. या ठिकाणी आज आमची बॅच 1987 10वीची बॅचच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी शीतल शवपेटीचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी साजरा केलेला आहे आणि या शवपेटीसाठी जी जागा उपलब्ध करून दिली ती आम्हाला सन्माननीय भक्ती कांडरकर यांनी उपलब्ध करून दिली आहे. त्या निमित्तानं त्यांचेही ग्रुपच्या वतीनं मी आभार मानतो आणि शवपेटीचा वापर हा कमीत कमी व्हावा ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण आज शवपेटी ही बाहेरून आणताना बऱ्याच वेळा अनाठाई रक्कम द्यावी लागते. मला वाटतं मागच्याच वेळी आमच्या शेजारी एक एक्सपायर झालं होतं, त्याच्यासाठी 5,000 रुपये भरून ही शवपेटी आणण्यात आली होती. हा विचार करता आम्ही शवपेटी जी घेतलेली आहे ती कमीत कमी पैसे घेऊन ही शवपेटी आम्ही देणार आहोत वापरासाठी आणि या शवपेटीचा वापर कमीत कमी व्हावा एवढीच प्रार्थना. धन्यवाद.